हेलो एवरीवन, सर नेक्स्ट टॉपिक इज नेक्स्ट पॉइंट इज डेफिनेशन ऑफ सोशल स्ट्रेटिफिकेशन। सोशल स्ट्रेटिफिकेशन इज अ रैंकिंग ऑफ पीपल इन अ सोसाइटी बाय अदर मेंबर्स इन टू हायर एंड लोअर पोजिशन सो एज टू प्रोड्यूस अ हायरार्की ऑफ रिस्पेक्ट और प्रेस्टीज। हायरार्किकल स्ट्रक्चर ऑफ सोशल क्लासेस इज नोन एज स्ट्रेटिफिकेशन। सोशल स्ट्रेटिफिकेशन इम्पैक्ट द कंजम्पशन हैबिट्स ऑफ पीपल व्हेन दे पर्टेन टू वेरियस क्लासेस। द सोशल स्टेटस ऑफ एन इंडिविजुअल इज डिटरमाइंड बाय एन बाय द ओनरशिप ऑफ कार, प्रॉपर्टी, ज्वेलरी, वैकेशन टू फॉरेन डेस्टिनेशन एक्सेट्रा। इनकम अलोन cannot be considered as a variable for social stratification. The upon previous lecture madhe class baghitle hote, social classes ki upper, middle, lower. Tar stratification madhe income level asel, standard of living asel, त्याच्यानंतर फायनान्शियल किंवा कास्टिझम सिस्टीम असेल, जे वेगवेगळ्या पॅरामीटर्समुळे एक स्ट्रॅटिफिकेशन, एक ग्रुपिझम किंवा एक हायरार्की तयार होते। जशी मी काल एक हायरार्की तुम्हाला सांगितली होती की पूर्वी चार पद्धतींमध्ये समाज व्यवस्था जी होती तर ती बायफर्गेट केली गेली होती, तर तसंच सोशल स्ट्रॅटिफिकेशन। तर याच्यामध्ये एक एक्झाम्पल त्यांनी मेन्शन केलंय की समजा एखादा रिटेलर आणि डॉक्टर यांची इन्कम लेवल जरी सेम असली, ठीक आहे, म्हणजे दोघेही महिन्याला 1 लाख रुपये कमवत असले किंवा 2 लाख कन्सिडर करूया, महिन्याला 2 लाख रुपये कमवत आहेत, पण तरी सुद्धा डॉक्टरची जी सोशल स्टेटस आणि त्याची इमेज आहे, त्याला जो मिळणारा रिस्पेक्ट आहे, तर तो त्या रिटेलर साठी असेलच असं नाहीये, ठीक आहे। त्याच्यामुळे फक्त सोशल क्लासमुळे स्ट्रॅटिफिकेशन सिस्टीम जी आहे तर ती डिफाईन करता येत नाही। त्याच्यामध्ये ऑक्युपेशन पण कन्सिडर केलं जातं, फक्त इन्कम फॅक्ट इन्कम लेवल कन्सिडर केली जात नाही। त्याच्यानंतर इथे मेन्शन केलं एज्युकेशन, डेझिग्नेशन, वेल्थ स्टेटस एक्सेट्रा कॅन ऑल्सो कन्सिडर पीपल प्रोग्रेस अप ऑर डाऊन इन द हायरार्किकल स्ट्रक्चर ऑफ सोशल क्लास विथ द पासिंग ऑफ टाइम। आता ह्याच्यामध्ये एखादं म्हणजे जुनं एक्झाम्पल थोडस कन्सिडर केलं तर एखादा घराण्याने सावकार की बॅकग्राऊंड असलेला पर्सन असेल, पण आता त्याचं सोशल स्टेटस काय आहे, तर त्याची सावकारकी गेलेली आहे किंवा त्याची फायनान्शियल लेवल कंडिशन जी आहे त्यांची कम्प्लीट डाऊन झाली, तर मग हे असं अपडाऊन सुद्धा होऊ शकतं त्याच्यामध्ये। पण मग फायनान्शियल कंडिशन डाऊन असून सुद्धा त्या पर्सनला तितकं स्टेटस किंवा तितका रिस्पेक्ट दिला जाऊ शकतो त्या गावामध्ये। तर हे वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत की डिपेंड करतं। त्याच्यानंतर फीचर्स अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सोशल क्लास और सोशल स्ट्रॅटिफिकेशन। फर्स्ट आहे हायरार्किकल फॉर्म। दी सोशल क्लास ग्रुप आर कॅटेगराइज इन हायरार्किकल व्हरायटी। हायरार्की वेरिंग फ्रॉम लोअर क्लास टू हायर क्लास। दी सोशल क्लास कॅन बी क्लासिफाइड इन टू 3 क्लासेस, अप्पर क्लास, मिडल क्लास, लोअर क्लास, बेस्ड ऑन फॅक्टर सच एज प्लेस ऑफ रेसिडेन्स, एज्युकेशन, इन्कम, डेजिग्नेशन, ऑक्युपेशन एक्सेट्रा। इंडिव्हिज्युअल पर्टेनिंग टू अ पर्टिक्युलर सोशल क्लास कन्सिडर देमसेल्फ इक्वल टू अदर इंडिव्हिज्युअल इन द सिमिलर सोशल क्लास और इन्फेरियर टू अदर फ्रॉम हायर सोशल क्लास ऑफ और सुपेरियर टू अदर फ्रॉम individuals associated to lower social class. Hence, the hierarchical form is vital
for the marketer, individuals are usually class conscious, and buy brands which reflect their social class and avoid brands pertaining to lower class products. आता हायरार्किकल फॉर्म मध्ये आपण कालच्या लेक्चरला जे सोशल क्लासेस बघितलं, हायर लेवल, मिडल लेवल, लोअर लेवल, तर इन्कम लेवल, ऑक्युपेशन, ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे बायफर्गेट केले गेलेले क्लास आहेत, तर त्याच्यामध्ये आता अप्पर क्लासचे जे लोक आहेत तर ते ब्रँडेड प्रोडक्ट युज करतात, ब्रँड कॉन्शियस आपण म्हणू शकतो त्यांना. की म्हणजे अगदी छोटी छोटी गोष्ट जरी असली तरी सुद्धा, म्हणजे आपण मिनरल किंवा प्युरिफाईड वॉटर जे आहे तर ते सुद्धा अगदी 600-700 रुपयाच्या बॉटल ज्या आहेत तर ते युज करतात. म्हणजे का तर क्लास, ठीक आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी ब्रँड त्यांना खूप इम्पॉर्टंट वाटतं. तर इथे एक्झाम्पल दिलंय त्यांनी तर साडीचं. आता साडी जर कन्सिडर केली तर वेगवेगळ्या प्राईज मध्ये साडी मिळते, अगदी 250 पासून 30 लाख मध्ये असते. तर त्याच्यात त्यांचा क्लास नुसार ते साडी परचेस करत असतात. नेक्स्ट आहे होमोजिनिटी. इंडिव्हिज्युअल बिलॉंगिंग टू ईच सोशल क्लास रिफ्लेक्ट होमोजिनियस बिहेवियर विथ रिस्पेक्ट टू व्हॅल्यूज, लाईफ स्टाईल, स्टेटस, नॉर्म, सोशल कमिटमेंट, ऍटिट्यूड, प्रेस्टिज, इंटरेस्ट, बिहेवियर पॅटर्न्स एक्सेट्रा. दी अफ्लुएंट क्लास वॉन्ट टू शो दॅट दे आर डिफरंट. फॉर इन्स्टन्स, अ मिडल क्लास इंडिव्हिज्युअल विल प्रेफर to buy a reasonable car that suits his budget, while an individual belonging to upper class prefer to buy a luxurious car which is expensive and indicates a higher status, value, prestige in the society. Ata homogeneity madhe the products purchase kele jata tar tyachat buying behavior kay asto. तर मिडल क्लास किंवा लोअर क्लास पीपल जर बघितले तर लोअर क्लासचे जे लोक आहेत तर ते एकतर त्यांच्या गरजेपुरत्या वस्तू अफोर्ड करू शकत असतात. कुठली वस्तू कमीत कमी किमतीची कुठली आहे तरी ते परचेस करतात. मिडल क्लास लोक जे असतात तर हा जो सेगमेंट आहे तर ते त्यांच्या बजेटनुसार गोष्टी परचेस करतात. म्हणजे त्यांचं जर बजेट फक्त 10 लाख असेल एखादी कार परचेस करण्यासाठी तर तेवढ्याच बजेट मध्ये कार परचेस करतात. किंवा 5 लाख असेल तर 5 लाख मध्ये. तेच जर हाय क्लास पीपल बघितले तर मग त्यांच्याकडे फेरारी असेल, BMW आहे, मर्सरीज आहे, तर ह्यासारखे खूप एक्सपेन्सिव्ह किंवा हाय प्रेस्टीज, व्हॅल्यू, स्टेटस असलेले प्रोडक्ट जे आहेत तर ते परचेस केले जातात. नेक्स्ट आहे क्लास मोबिलिटी. इंडिव्हिज्युअल हॅव अ टेंडन्सी टू आयदर मूव अप ऑर मूव डाऊन इन अ सोशल क्लास. अप्पर क्लास इंडिव्हिज्युअल कॉन्स्टिट्यूट ऍज अ रेफरन्स ग्रुप फॉर द इंडिव्हिज्युअल इन द लोअर क्लास. ड्यू टू दिस मार्केटर्स यूज द सिम्बॉल ऑफ हायर status in their products and advertisements. Some successful individuals have moved to the higher class by striving hard and sheer determination. For example, people like Narayan Murthy of Infosys Technologies, Dhirubhai Ambani, Reliance Industries, Rajendra Pawar for NIIT have successful stories based on their hard work. आता अंबानींचं एक्झाम्पल आपण कन्सिडर करूया की अप्पर क्लास मधून लोअर क्लास मध्ये किंवा लोअर क्लास मधून अप्पर क्लास मध्ये हे जे जम्पिंग म्हणू शकतो आपण, तर नारायण मूर्ती, धीरूभाई अंबानी, राजेंद्र पवार, तर ही लोक जी आहेत तर ती मिडल क्लास फॅमिली मधून आलेली लोक आहेत.
की त्यांनी एवढं मोठं एम्पायर उभं केलं. ठीक आहे, तर अंबानी परिवाराचं बघितलं तर धीरूभाई अंबानींनी हे सगळं त्यांची इंडस्ट्री आहेत, बिझनेस आहेत, ते उभे केले. त्याच्यानंतर त्यांच्या मुलांमध्ये जर कन्सिडर करायला गेलं की अनिल अंबानी आणि मुकेश अंबानी, तर यांना ते आयतं मिळालं बऱ्यापैकी. त्यांनी त्यांचे बिझनेस वाढवले पण त्यांना तितकेच एफर्ट्स घ्यायला लागले अर्थात, पण त्यांना झिरो पासून स्टार्ट नाही करावं लागलं जे त्यांनी झिरो पासून स्टार्ट केलं होतं. धीरूभाई अंबानींची स्टोरी माहिती असेल की पेट्रोल पंपावर काम करणारा एक मुलगा आणि नंतर आता रिलायन्स पेट्रोलियम ही एका पेट्रोलियम कंपनीचा मालक. ठीक आहे, तर ही सक्सेस स्टोरी आहे. तेच काही जण आता त्यांच्या मुलांपैकी सुद्धा सक्सेसफुल कोण मानले जातात, तर मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी जे आहेत तर ते तेवढे सक्सेसफुल झाले नाहीयेत त्यांच्या बिझनेसमध्ये. तर ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत की त्यांचं स्टेटस जे आहे, इन्कम लेवल जे आहे, तर ते डाऊन होते, ड्रॉप होते. नेक्स्ट आहे रिलेटिव्हली परमनंट इन नेचर. इंडिव्हिज्युअल सोशल क्लासेस युजली आर परमनंट इन नेचर अँड देअर सोशल स्टेटस डज नॉट चेंज ओव्हर नाईट ऑर ऑन रेग्युलर बेसिस. दी चेंज इन सोशल स्टेटस टेक प्लेस ऑन अ लॉंग रन. दी सोशल स्टेटस माईट चेंज ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम ड्यू टू बेटर जॉब प्रॉस्पेक्ट, हायर पे पॅकेज विथ एनेबल हिम टू प्रोग्रेस ऑर मूव अप इन सोशल स्टेटस. आता सोशल स्टेटस जे आहे तर ते पण परमनंट नाहीये नेचरमध्ये, की जसं मी मगाशी मेन्शन केलं की मिडल क्लास मधला पर्सन जो आहे तर तो अप्पर क्लास मध्ये जाऊ शकतो, अप्पर क्लास मधला पर्सन जो आहे तर तो लोअर क्लासला येऊ शकतो. कारण त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, फक्त बिझनेस लॉसला जाणं ही गोष्ट नाहीये. जसं नॅचरल कलॅमिटीज मुळे सुद्धा खूप जास्त अफेक्ट होऊ शकतो. लाईक 2005 मध्ये सुनामी आली होती, तर त्याच्यात अनेक लोक रस्त्यावर आले होते. म्हणजे किती लखपती करोडपती माणसं असली तरी सुद्धा काही सेकंदामध्ये त्यांचं जे काही होतं, जी प्रॉपर्टी होती, तर ती सगळी नष्ट झाली होती. इतकी वाईट अवस्था झाली होती. तर डिपेंड करत आणि सोशल स्टेटस जो आहे तर तो रातोरात चेंज होत नाही. ठीक आहे, मग त्याच्यासाठी तो एक सर्टन पिरियड लागतो. की फॉर एक्झाम्पल आता तुम्ही स्टुडंट आहात, तर ग्रॅज्युएशनला आहात. ठीक आहे, तुमचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट होत असताना किंवा तुम्हाला लहानपणापासून जे बघितलं जातं, तुमचं बिहेवियर आहे, तुम्ही ज्या फॅमिलीमधून बिलॉंग करता, तर तुमचे जे व्हॅल्यूज आहेत, इथिक्स आहेत, त्याच्यानंतर तुमचं एज्युकेशन आहे, तर ह्या गोष्टी मॅटर करत जातात तुमच्या सोशल स्टेटस बिल्ड होण्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, चांगली नोकरी मिळवलीत किंवा स्वतःचा बिझनेस स्टार्ट केलात, तर ते तुमचं स्टेटस बनवतं, की तुमची आयडेंटिटी क्रिएट होते. ठीक आहे, नेक्स्ट आहे मोर दॅन वन व्हेरिएबल. सोशल क्लास कॅनॉट बी मेजर बाय सिंगल व्हेरिएबल. अपार्ट फ्रॉम मनी देअर आर व्हेरियस अदर व्हेरिएबल्स सच एज एज्युकेशन, ऑक्युपेशन, सोशल स्टेटस, प्रेस्टिज एक्सेट्रा, विच डेमॉन्स्ट्रेट अन इंडिव्हिज्युअल सोशल क्लास. Money is one of the crucial parameters to evaluate the social status of an individual. However, there are several people in the society who command respect and high esteem in spite of they having limited money. For example, army personnel, people working in NGOs, etc. Ata एकच पॅरामीटर मध्ये, म्हणजे इन्कम लेवल हा पॅरामीटर असू शकत नाही. तर आधीच किंवा गावातली जर सिस्टीम बघितली, तर कुठला सजेशन किंवा सल्ला घ्यायचा असेल किंवा भांडणं सोडवायची असतील,
तर त्याचा डिसिजन जो आहे, तर एक तर सरपंच पाटील वगैरे हे लोक तर होतेच, पण एज्युकेशनमुळे किंवा त्या ऑक्युपेशनमुळे शिक्षक त्या गावातला जो कोणी असेल तर त्याला विचारलं जायचं, त्याचं ओपिनियन जे आहे तर ते कन्सिडर केलं जायचं. तर हा त्याचा स्टेटस होता. तर शिक्षक असून त्याचं इन्कम लेवल काही हाय नव्हती, पण तरी सुद्धा त्यांचं एज्युकेशन जे आहे तर ते आणि त्यांचं एक्सपिरियन्स जो आहे तर तो कन्सिडर करून त्यांच्या त्यांचं ओपिनियन, त्यांचा डिसिजन आहे तर तो कन्सिडर केला जायचा. त्याच्यानंतर आपल्या सोसायटीमध्ये आर्मी पर्सनल जे आहेत तर त्यांना सुद्धा सोसायटीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ट्रीट केलं जातं. त्यांचं स्टेटस सुद्धा वेगळं आहे, एक त्यांच्या बद्दल एक ग्रॅटिट्यूड जो आहे तर तो दिसून येतो. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे, स्ट्रॅटिफिकेशन इज इन डायव्हर्स स्ट्रक्चर. इंडिया हॅज अन युनिक काइंड ऑफ स्ट्रॅटिफिकेशन अँड द इंडियन सोसायटी इज क्लासिफाइड बाय क्लास, कास्ट, इस्टेट एक्सेट्रा. क्लास इज अन इनहेरेंट सोशल ग्रुप अँड इंडिव्हिज्युअल सोशल status, rights and responsibilities are demonstrated on the basis of a person's birth in a specific category. Class pertains to an individual's capacity, position and achievement to use. The inborn traits and riches that he may own. Individuals pertaining to varied groups exhibits diversified changes in their buying patterns. आता स्ट्रॅटिफिकेशन जर बघितलं तर इंडियन कल्चरमध्ये एक तर क्लास, त्याच्यानंतर कास्ट आणि इस्टेट ह्याच्यामुळे क्लासिफिकेशन केलं गेलं आहे. तर त्याच्यामध्ये पर्सनची बर्थ कुठे होते त्याच्यावर सुद्धा डिपेंड करत, की म्हणजे आपण कन्सिडर करायला गेलं तर कास्टिझम सिस्टीम मध्ये किंवा आता मराठा आरक्षण वगैरे यासारखे जे इश्यूज आहेत तर ते ह्या गोष्टीमुळे तयार होत आहेत. की स्ट्रॅटिफिकेशन सिस्टीम जे आहे किंवा सिस्टीम मध्ये जॉब मिळण्यासाठीचे जे रिझर्वेशन सिस्टीम आहे तर त्याच्यामुळे खूप जास्त गॅप तयार होते सोसायटीमध्ये, की तुम्ही कुठल्या कास्टमध्ये जन्माला येत आहे किंवा कुठल्या रिलीजनमध्ये जन्माला येत आहे. तर त्याच्यामुळे तुमचं जॉब आहे, एज्युकेशन एज्युकेशनसाठी तुमचे कोटाज आहेत तर ते डिफाईन केले जात आहेत. नेक्स्ट आहे, सर्टिफिकेशन इज मोमेंटस. The class structure influences both life prospects and lifestyle. Individuals of a class have same social prospects, but they tend to change in every society. For instance, the people in urban India have more accessibility to education as compared to people residing in rural areas. Lifestyle, income passes of residential areas, ownership of cars, recreation, better quality of education, shopping facilities, etc. Approachability to superior life prospects and lifestyle is based on financial prosperity and social ranking. त्यामध्ये कन्सिडर करायला गेलं मोमेंटस मध्ये तर लाईफस्टाईलचं अट्रॅक्शन जे आहे तर ते खूप जास्त असतं. आणि त्याच्यानंतर म्हणजे युथ जनरेशनमध्ये जर बघितलं तर त्यांना लाईफस्टाईल जे आहे किंवा ज्या कॉलेजमध्ये किंवा ज्या ग्रुपमध्ये ज्या लोकांमध्ये जे वावरतात तर तशी लाईफस्टाईल ते अडॉप्ट करायला बघतात. त्याच्यानंतर त्यांचं स्टेटस जे आहे तर ते चेंज होत असतं. आता दोन्ही गोष्टी, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की तुम्ही स्टुडंट आहात, आता ग्रॅज्युएशन कम्प्लीट करताय तुम्ही, त्यातल्या त्यात पुन्हा तुम्ही प्लेन ग्रॅज्युएशनला नाही आहात, तुम्ही
प्रोफेशनल कोर्स करताय, तर त्याच्यामुळे तुमच्याकडे बघण्याचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे सोसायटीचा, तर तो कम्प्लिटली वेगळा असणार आहे. तुमच्याकडून असलेले एक्सपेक्टेशन वेगळे आहेत, किंवा तुमचे बाईंग बिहेवियर जे आहेत तर ते अकॉर्डिंगली चेंज होत जाणार आहेत. जसं मी तुम्हाला कायम सांगते की ग्रूमिंग अटायर आहे किंवा ऍटिट्यूड आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींवर जे तुम्ही फोकस करायला लागलात किंवा आपोआप त्या गोष्टी होत जातात मॅनेजरियल थिंकिंग आणि स्टडी मधून आपोआप ते चेंजेस दिसायला लागतात, की तुमच्या अटायरवर, तुमच्या ग्रूमिंगवर तुम्ही वर्क करायला सुरुवात करता, मग त्याच्यानुसार तुमचे बाईंग बिहेवियर जे आहे तर ते चेंज होतात. फॉर एक्झाम्पल, टी शर्ट परचेस करता तर त्याच्याऐवजी शर्ट परचेस करता, किंवा स्मार्ट कॅज्युअल नावाची एक कन्सेप्ट आहे की कम्प्लिटली कॅज्युअल अटायर न ठेवता प्रोफेशनल टच असलेला अटायर, म्हणजे स्मार्ट कॅज्युअल कन्सिडर करू शकतो आपण. तर हे बाईंग बिहेवियर मध्ये चेंजेस आहेत. नेक्स्ट आहे सोशल क्लास इन्फ्लुएन्स ऑन कन्झ्युमर बिहेवियर कन्झम्पशन कम्युनिटी. दी अप्पर क्लास इंडिव्हिज्युअल बिहेव डिफरंटली दॅट हायलाइट दॅट दे परटेन टू अ क्लास सुपेरियर दॅन अदर्स. दे अक्वायर अँड एक्झिबिट एक्सपेन्सिव्ह गुड्स टू बूस्ट देअर स्टेटस. दिस मे रेफर टू परचेस of branded watches, luxury cars like BMW, Mercedes, Audi, and signature jewelry such as Tanishq, Malabar, Kalyan Jewelers, etc. On every occasion, the affluent class women flaunt their designer clothes and costly jewelry. Some individuals pass comments in functions informing about their children studying abroad. आता कन्झम्पशन कम्युनिटी मध्ये जर बघायला गेलं तर अप्पर क्लासची कॅटेगरी जे आहे तर ते कन्सिडर केलंय, मग त्याच्यामध्ये त्यांचे लक्झरियस प्रोडक्ट्स आहेत किंवा डिझायनर क्लोथ्स आहेत, ज्वेलरी आहे, तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या शो ऑफ केल्या जातात, किंवा अब्रॉडला शिकणाऱ्या मुलांबद्दल चर्चा केली जाते. तर ही कन्झम्पशन कम्युनिटी आहे. नेक्स्ट पॉइंट ऑफ वेस्टेज ऑफ मनी. मोस्ट ऑफ द अफ्लुएंट क्लास बायर परचेस प्रोडक्ट विच आर नॉट रिक्वायर्ड बट आर मेअरली परचेस टू इम्प्रेस अदर्स. द वुमन परचेस ब्रँडेड अँड लक्झरियस अँड प्रेस्टिजियस प्रोडक्ट फ्रॉम पॉप्युलर स्टोर्स अँड शॉपिंग मॉल्स. मेनी प्रोडक्ट विच आर bought by them are never used and are not even open for a long time. Ata he generally puna upper class person cha example ahe ki kantala shopping la jaycha, mag apan jari consider kela ki ekada product je ahe ki thik aahe changlo क्वालिटी प्रोडक्ट जे आहे तर ते तुम्हाला जर बाहेर 1000 रुपयाला मिळत असेल एखाद्या शॉप मध्ये, तेच प्रोडक्ट तुम्हाला मॉल मध्ये गेल्यानंतर साधारण 5000 पर्यंत मिळतात, पण त्याच्यावर ते मॉल मधून परचेस केलंय हे त्यांना काय बोलता येईल की सॅटिस्फॅक्शन आहे, किंवा ते त्यांच्या स्टेटसला शोभणारी गोष्ट असते, तर त्याच्यामुळे ते मनी स्पेंड करतात त्याच्यावर. आता त्यातले काही प्रोडक्ट असे असतात की ते फक्त एकदाच वापरले जातात किंवा कधीच वापरले जात नाहीत, किंवा लॉंग पिरियड ऑफ टाइम साठी ते युजच केलेले नसतात. तर हे वेस्टेज ऑफ मनी आहे की फक्त घेऊन ठेवायचं. नंतर आहे वेअरिंग परसेप्शन. The various class of individuals maintaining varying perceptions when they have to make purchase decisions. The upper class people do not buy a product to satisfy their desire but to show off.
Whereas the middle class people tend to spend money to buy a specific product to satisfy their desire. The concept of lower class is entirely different as they behave in buying products which are necessary for their survival. लोअर क्लासचं जर एक्झाम्पल कन्सिडर केलं तरी ते फक्त सर्वायवल नीड्स जे असतात तर ते सॅटिस्फाय करत असतात. मिडल क्लास जे आहेत तर ते त्यांचे डिझायर फुलफिल करण्यासाठी बाईंग डिसिजन जे आहेत तर ते घेत असतात. आणि अप्पर क्लास जर बघितलं तर त्यांचं शो ऑफ मध्ये जास्त इंटरेस्ट असतो. त्याच्यामध्ये आपण कन्सिडर केलं तर सेलिब्रिटीजचं एक्झाम्पल कन्सिडर करू शकतो किंवा अगदी हे बिझनेस टायकून्स आहेत किंवा अंबानी जे आहेत. मग आपल्याला न्यूज बघायला मिळतात की चार्टर्ड प्लेन जे आहे तर ते गिफ्ट दिलंय बर्थडे गिफ्ट म्हणून. तर हे काय आहे तर हे सोशल स्टेटस आहे आणि शो ऑफ करणाऱ्या गोष्टी आहेत या. त्यानंतर टेस्ट अँड प्रेफरन्सेस. This taste and preferences is an important factor of social class as it reflects an individual's social status depending upon his purchasing power and social status. Individual will select products and services such as selection of music, type of restaurant, laptops, fashionable clothing, mobile phone, etc. which fits his social class. The intention is not to show off and to keep the quality intact without making any compromise. Taste and preferences मध्ये आता क्लास आपण कन्सिडर न करता आपण इंडिव्हिज्युअल बिहेवियर कन्सिडर करूया की समजा टेस्ट अँड प्रेफरन्सेस मध्ये अगदी रेस्टॉरंट किंवा एखादं हॉटेल असेल तर तिथलं फूड प्रेफर करणं किंवा लॅपटॉप चे ब्रँड आहे की डेल असेल त्याच्यानंतर ऍपल तर आहे तो अप्पर क्लाससाठी कन्सिडर करता येईल. दुसरं लिनोवो आहे तर त्याच्यातला तुमचा प्रेफरन्स कशाला आहे किंवा मोबाईल परचेस करताना सुद्धा सॅमसंग आहे विवो आहे ओप्पो आहे पुन्हा ऍपल आहे. तर ह्या गोष्टी सुद्धा एकतर तुमच्या टेस्ट अँड प्रेफरन्सेस वर असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या सोशल क्लासला सुटेबल असतील अशा गोष्टी असतात. आता अप्पर लेवल पीपल बघितले तर त्यांचं रेस्टॉरंट जे आहेत तर ते 3-star 5-star रेस्टॉरंट प्रेफर करतात. खूप कमी लोक असतील त्यांच्यातली की जे नॉर्मल रेस्टॉरंट मधून फूड मागवून खात असतील. पण ते टेस्ट आणि प्रेफरन्स वर डिपेंड करत. नेक्स्ट आहे फ्युचर कंटेम्पलेशन. द रिच क्लास पीपल आर नॉट मच एंजस अबाउट द फ्युचर एज दे आर financially stable. On the other hand, the middle class people are always insecure about their future. The upper class people have sufficient money to make investment which gives them higher returns in future, while the middle class people look out for investment which have future prospects and they systematically do their financial planning. Further, lower class people would rather opt for bank deposits in case if any have spare money. आता future contemplation मध्ये जर बघितलं तर त्याच्यामध्ये middle class level चे जे लोक आहेत तर ते काय करतात की financial security साठी investment आहे किंवा saving patterns आहे तर तो बिल्ड करतात. तेच अप्पर क्लास लोकांसाठी ह्या गोष्टी ज्या आहेत किंवा त्यांच्याकडे सफिशियंट मनी आणि इन्व्हेस्टमेंट असतात त्याच्यावरचे हायर रिटर्न्स असतात त्यांना इन फ्युचर. त्याच्यानंतर लोअर क्लास जर कन्सिडर केला तर त्यांना जमतील तेवढे बँक डिपॉझिट ते करत असतात.
गरजेला त्यांना कधीतरी त्याच्यातले मिळतील. नेक्स्ट आहे प्रॉडक्ट ऍट्रिब्यूट. ऍट्रिब्यूट्स आर नॉर्मली द क्रायटेरिया थ्रू विच अ इंडिव्हिज्युअल मेक्स हिज बाईंग डिसिजन अँड इंडिव्हिज्युअल कम्पेअर्स हिज नीड्स अँड वॉन्ट अगेन द ऍट्रिब्यूट्स ऑफ प्रॉडक्ट अवेलेबल अँड सिलेक्ट द प्रॉडक्ट दॅट बेस्ट फिट हिज नीड अँड डिझायर. आता ह्याच्यामध्ये कम्पॅरिझन जर केलं इंडिव्हिज्युअल नीड आणि वॉन्ट, तर फॉर एक्झाम्पल नीड काय आहे तर टी व्ही सेट, इथलं जे एक्झाम्पल आहे तर ते कन्सिडर करूया. नीड काय आहे तर टेलिव्हिजन परचेस करूया. आणि वॉन्ट काय आहे किंवा डिमांड काय आहे तर त्याच्यावर पिक्चर क्लॅरिटी आहे, ड्युरॅबिलिटी, साऊंड क्वालिटी आणि वॉरंटी ह्या गोष्टी प्रॉपर असल्या पाहिजेत. तर मग असं प्रॉडक्ट जे आहे तर ते परचेस केलं जाईल. म्हणजे नीड आणि वॉन्ट जे आहेत तर त्या कॅल्क्युलेट केल्या जातात. नेक्स्ट आहे हॉबी अँड इंटरेस्ट. द सोशल क्लास ऑफ पीपल अफेक्ट दॅट टाईप ऑफ हॉबीज इंटरेस्ट अँड रिक्रिएशनल ऍक्टिव्हिटीज अ पर्सन फॉलोज. द अप्पर क्लास पीपल हॅव मोर मनी ऍट देअर डिस्पोजल, देअर फॉर दे परचेस एक्सपेन्सिव्ह क्लब मेंबरशिप, अटेंड कॉन्सर्ट्स अँड इव्हेंट, विजिट एक्झिबिशन, आर्ट गॅलरीज, म्युझियम्स अँड प्ले गेम्स लाईक टेनिस, गोल्फ, बास्केटबॉल एक्सेट्रा. दे ऑल्सो गो फॉर हॉलिडेज अब्रॉड अँड स्टे इन कॉस्टली रेस्टॉरंट, कॉस्टली रिसॉर्ट. दी मिडल अँड लोअर क्लास पीपल लाईक टू वॉच टी व्ही सिरियल, स्पोर्ट्स लाईक क्रिकेट. मिडल क्लास वुमन आर मोर इन्क्लाइन टुवर्ड्स देअर होम अँड स्पेंड देअर टाइम इन कुकिंग अँड लुकिंग आफ्टर देअर फॅमिली. मिडल क्लास मेन वर्क हार्डर टू अर्न देअर लाईव्हलीहूड. आता हॉबीज आणि इंटरेस्ट एरिया जर कन्सिडर केला तर अप्पर आणि मिडल क्लास लोकांचा हॉबीज आणि इंटरेस्ट जे आहेत तर त्या मेन्शन केल्यात. कारण लोअर क्लास लोक जे आहेत तर त्यांना तेवढा वेळच नसतो की ते हॉबीज आणि इंटरेस्ट जे आहेत तर ते त्याच्यावर काही स्पेंड करू शकतील. मग त्याच्यापेक्षा ते टी व्ही सिरियल्स किंवा स्पोर्ट क्रिकेट आहे, गल्ली क्रिकेट वगैरे म्हणतो आपण, तरी ते त्याच्यामध्ये सॅटिस्फाय असतात. अप्पर लेवल क्लास जर बघितलं तर त्यांच्या क्लबच्या मेंबरशिप असतात, एक्सपेन्सिव्ह कॉन्सर्ट किंवा एक्झिबिशन, गॅलरी, म्युझियम किंवा गेम्समध्ये गोल्फ आहे, टेनिस, त्याच्यानंतर बास्केटबॉल किंवा बिलियर्ड सारखे गेम्स जे आहेत तर त्याच्यावर ते स्पेंड करतात. त्याच्यानंतर त्यांचे ट्रिप्स जे असतात तर त्या अब्रॉड ट्रिप्स असतात आणि कॉस्टली रिसॉर्ट्समध्ये प्लॅन केलेले असतात. मिडल लेवल वुमन्स आणि मेन्सचं जर कन्सिडर केलं तर मेन्स अर्निंगसाठी खूप जास्त हार्डवर्क करत असतात आणि वुमनचा जास्तीत जास्त टाइम जो आहे तर तो फॅमिली मॅनेज करणं आणि कुकिंगमध्ये जात असतो. त्याच्यानंतर स्पेंडिंग पॅटर्न्स. दी अप्पर क्लास पीपल प्रेफर टू परचेस प्रोडक्ट थ्रू क्रेडिट कार्ड ॲज दे फाइंड इट अप्रोप्रिएट टू पे थ्रू कार्ड. दी मिडल क्लास पीपल जनरली इंड्यूल्स इन परचेसिंग अ प्रोडक्ट ओनली वेन दे हॅव सफिशियंट मनी अवेलेबल विथ देम. They prefer to buy, pay in cash. The marketers provide EMI facility for consumer durable products, which makes it convenient for the middle class people to purchase the product. And the lower class people have limited money and they purchase goods which are required by them. In case if they save money, it is to facilitate the safety and security for the family, of the family. आता स्पेंडिंग पॅटर्नमध्ये जर बघितलं तर अप्पर क्लास पीपल जे आहेत
तर ते क्रेडिट कार्ड यूज करतात, कारण कॅश पेमेंट करण्यापेक्षा त्यांना ते खूप जास्त प्रेफरेबल वाटतं आणि त्यांना ते प्रेस्टिजियस वाटतं की त्यांची अर्निंग कपॅसिटी सॉरी क्रेडिबिलिटी जी आहे आणि स्पेंडिंग कपॅसिटी जी आहे तर ती हाय असते. मिडल क्लासचे जे लोक आहेत तर ते काय करतात की त्यांच्याकडे स्पेंडिंग पॉवर किती आहे तरी त्याच्यावर ते बाईंग डिसिजन घेतात एक तर, आणि दुसरं की कॅशमध्ये पेमेंट करतात. आणि EMI जे आहे तर ते सुद्धा प्रेफर करतात कन्झ्युमर ड्युरेबल प्रॉडक्ट साठी. आणि लोअर क्लास पीपल जे आहे तर ते फक्त त्यांची लाईव्हलीहूड साठी इसेन्शियल असलेले प्रॉडक्ट परचेस करतात. अगदीच त्यांना काही हवं असेल तर ते त्यांच्या सेव्हिंग पॅटर्ननी त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या परचेस करत असतात. नेक्स्ट लेक्चरला बघूया नेक्स्ट पॉइंट ग्रुप डायनॅमिक्स.